गोव्यामध्ये फक्त साष्टी, बारदेस आणि तिसवाडी या 3 तालुक्यावरती पोर्तुगीजांचं राज्य होतं. आपण जो चुकीचा इतिहास वारंवार मुलांच्या समोर गिरवतोय की 450 वर्ष पोर्तुगीजांची राजवट गोव्यामध्ये होती, तर नसून फक्त 66, तिसवाडी आणि बारदेस या तिन्ही तालुक्यावरती 450 वर्ष राज्य होतं. राहिलेल्या सगळ्या तालुक्यांच्या वरती, मग ते पेडणे असेल, सत्तरी असेल, साक्री असेल, काणकोण असेल, या सगळ्या तालुक्यावरती म्हणजे पहिली 250 वर्ष ही शिवशाही होती. आणि त्या शिवशाहीसाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे अगोदरपासून ही शिवशाही या ठिकाणी स्थापन केली होती. आपण गोमंतकीय तसं बघितलं तर खरे अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीमध्ये राहिलो म्हणून सुरक्षित राहिलो. नाहीतर पूर्ण गोमंतकावरती जर 450 वर्ष जर पोर्तुगीजांचं राज्य झालं असतं तर त्याने पूर्णतः धर्मांतरण कधीच केलं असतं. म्हणून शिवशाही राहिली म्हणून धर्मांतरण रोखलं गेलं. आज जे शिवशाहीच्या ह्याच्यावरती उल्लेख करत असताना आपण बघतोय की ही शिवजयंती ही गोव्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये साजरी होत आहे. हा खूप मोठा अभिमान आहे.